नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपलं स्वागत करतो। मित्रांनो, आज मराठी कविता ऐकूया। एक कवितेचे शीर्षक आहे घर कोकणातील। कोकणातील जे लोक चाकरमानी मुंबईकर किंवा इतर शहरातही जे आहेत त्यांना ज्यांचं कोकणात बालपण गेले अशांना त्याच्या घरांची सतत आठवण येत असते आणि कोकणी नसलेल्या माणसांसुद्धा कोकणाबद्दल आकर्षण असतं, निसर्ग सौंदर्याचं, समुद्राचं विशेषतः। त्यामुळे कोकणातील घरं पण इतर माणसांनाही आवडतात। पण आज दुर्दैवाने अशी परिस्थिती आहे की कोकणातली अर्धी अधिक घरं बंद आहेत, कारण बरेचसे घरातली माणसं सगळी शहरात असल्यामुळे नोकरीधंद्याला ती घरं ओस पडलीत किंवा त्या घरासाठी खर्च करायची कोणी तयारी करत नसल्यामुळे काही वेळापूर्वी घरं जी बांधलेली आहेत ती एकत्र कुटुंब असल्यामुळे 3, 4, 5 भावांची अशी एकत्र घरं आहेत। मग आता जी घर बांधणारी मंडळी होती ती पिढी आता राहिलेली नाही आहे। ती माणसं गेली, पण त्या माणसाने बांधलेल्या ज्या वास्तू आहेत त्या आपण आपल्या हयातीपर्यंत टिकवल्या पाहिजेत। ती एक खूण असते आपल्या अस्तित्वाची, आपल्या अभिमानाची, पण हे आजच्या पिढीला कळत नाही, लक्षात येत नाही। त्यामुळे असं झालं आहे की खूप कोकणातली घरं ह्या भाऊबंदकीमुळे आज कोसळण्याच्या, पडण्याच्या बेतात आहेत। असो, तर कोकणातील घर हे एक प्रातिनिधिक आहे। ह्या घराची माहिती आहे। कोकणातील घरं साधारण आता प्रत्येक ठिकाणी असत नसेल, प्रत्येक ठिकाणी गाई वासरं नसतील, काही ठिकाणी समजा समुद्र नसेल, पण एक प्रातिनिधिक कोकणातील घर या कवितेत रंगवलेलं आहे। बघा तुम्हाला कशी कविता वाटते ती। घर कोकणातील। लाल चिऱ्यांच्या भिंती, छतई कवदारू लाल। लाल चिऱ्यांच्या भिंती, चिरे म्हणजे जे दगड मिळतात कोकणात खास, त्यांना चिरे असे म्हणतात। कोकणात जांबा दगड त्याला म्हणतात। लाल चिऱ्यांच्या भिंती, छतई कवदारू लाल। तुळशी वृंदावन शोभते, खळ्यात मातीच्या लाले लाल। लाल चिऱ्यांच्या भिंती, छतई कवदारू लाल। तुळशी वृंदावन शोभते, खळ्यात मातीच्या लाले लाल। नारळ आंबा आबोली जास्वंद। नारळ आंबा आबोली जास्वंद। झाडे सभोवती दिसती डौलदार। झाडे सभोवती दिसती डौलदार। परसदारी रहाटाची जुनी वीर। दगडी गडगा घराभोवती चौफेर। झाडांवर पक्षी करती गुंजन। झाडांवर पक्षी करती गुंजन। फुलपाखरे घेती फुलांचे चुंबन। झाडावर पक्षी करती गुंजन। फुलपाखरे घेती फुलांचे चुंबन। प्रभात समयी दारी शोभे रांगोळी। प्रभात समयी दारी शोभे रांगोळी। समयी तेवते वृंदावन सांजवेळी। समयी तेवते वृंदावनी सांजवेळी। गोमाता हंबरून बोलावते वासरा। गोमाता हंबरून बोलावते वासरा। रात्री गुरांना गोट्याचाच आसरा। मन शांत होई हात जोडता देवघरातील देवा। मन शांत होई हात जोडता देवघरातील देवा। दमल्या थकल्या माणसांना घरांचा विसावा। नदी सागराच्या कुशीत माझे गाव। नदी सागराच्या कुशीत माझे गाव। पाहणाऱ्यांच्या मनाचा घेते ठाव। कोकणातील घर माझे हे असे, स्वर्गाहून सुंदर ते मज भासे। नदी सागराच्या कुशीत माझे गाव। पाहणाऱ्यांचा मनाचा घेते ठाव। कोकणातील घर माझे हे असे, स्वर्गाहून सुंदर ते मज भासे। धन्यवाद मित्रांनो। ही कविता कशी वाटली ती तुम्ही कमेंट करून अवश्य कळवा। कविता आवडली तर कवितेला लाईक द्या, तुमच्या मित्रमंडळींना कविता पाठवा आणि चॅनलला कोण नवीन असेल किंवा दुनियाचा कोणात राहिला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आता परत आपण भेटू एक नवीन कविता घेऊन पुढच्या आठवड्यात। धन्यवाद।